स्वामींचा रोल करताना तुम्हाला कोणते अनुभव आले? 1300 भाग पूर्ण झाले. 4 वर्षांचा प्रवास आहे. मी हेच म्हणतो की असा एकही दिवस जात नाही खरं तर की त्या दिवशी कुठला अनुभव आला नाही. असे कोणते प्रसंग आहेत की खरंच म्हणजे ते एवढे ऍक्टिंग करताना ते इतकं पॉवरफुल झालं? खरं सांगू ही भूमिका साकारणं म्हणजे एक तर फार मी स्वतःला खूप नशीबवान समजतो की आज जे ब्रह्मांड नायक आहे त्यांची भूमिका साकारण्याची संधी मला आज मिळाली. ज्या क्षणी मला ही भूमिका मिळाली ना, मला आजवर कधी पण नाही या गोष्टीत दडपण 1% पण नाही. मला सध्या तर रोज स्वामी नव्याने कळत आहेत, कारण स्वामींचा स्वभाव हा इतका अनप्रेडिक्टेबल आहे. असं होऊ शकत नाही तुम्ही आज स्वामींबद्दल वाचलं आणि उद्या तुम्हाला कळालं. पण मग हे ऍक्टिंग करताना असं होतं का की म्हणजे असं कधी कधी असं वाटतं की मी ऍक्टिंग नाही, मी खरंच जगतोय स्वामी? मी नाही करतो विचार एवढं खरं सांगायचं तर. एवढे भाग चालू आहेत सतत आणि मला वाटतं रोज किती तास शूट असतं? मिनिमम 12-13 तास, 20 ते 22 मिनिटाचा 20 ते 22 मिनिटासाठी 12 ते 14 तास. हो, वर्षभर काहीच काम नाही. बापरे, केवढी मोठी परीक्षा. आणि अचानक एक दिवस फोन आला संध्याकाळी मला आणि त्यांनी विचारलं की स्वामींची मालिका करत आहोत, तुम्ही स्वामींची भूमिका कराल का म्हणून. म्हटलं ऑफकोर्स करेल. तर दुमत नाहीच हो किंवा नाही. त्यांना ऑडिशन आवडलं. मग म्हणे आपण लुक टेस्ट करूया. केस काढशील का म्हणे. तुमच्या घरात स्वामींचा फोटो आहे मोठा. मी फोटो समोर उभं राहिलो आणि समोर आजी होती सोफ्यावर. मी त्याला काही सांगितलं नव्हतं कुठली भूमिका आहे काय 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 नाही. आणि मी त्याला म्हटलं काय काही साम्य वाटतंय का फोटोमध्ये आणि माझ्यात काही साम्य वाटतंय का. हो वाटतंय म्हणे. देव करो आणि यांचंच काम तुला मिळून जाऊ म्हणे. बघ तुला काहीच माहित नाही कुठला रोल करतोय काय करतोय आणि तुझ्या तोंडून निघून गेलं की देव करो आणि यांचंच काम तुला मिळून जाऊ म्हणे. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस काही वेगळाच आहे. आता आहे दत्त जयंती. आज आपले खास पाहुणे आहेत ज्यांना तुम्ही नावाने ओळखत नसाल, पण त्यांचा चेहरा नक्कीच बघितला आहेत आणि ते आहेत अक्षयजी. स्वामी समर्थांच्या सिरियलमध्ये त्यांनी केलेला रोल, त्यांचा आत्तापर्यंतचा नाटकातला प्रवास, त्यांची तळमळ, जिद्द आणि कष्ट आणि त्यांच्यात भिनलेले स्वामीजींचे विचार, या विषयावरच्या आमच्या गप्पा इतक्या रंगल्या की 1 तास कसा गेला कळलंच नाही. तुम्हाला हा एपिसोड नक्की आवडेल. तर मग चला बघूया अक्षयजी आपल्याला आज काय सांगतायत ते. नमस्कार, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. थँक्यू सो मच. आणि मला एक सांगा, मी तुम्हाला स्वामी म्हणू का अक्षयजी म्हणू? अक्षय म्हणा. चालेल. येस. तर आता स्वामी समर्थ ही मालिका जवळजवळ 1300 भाग झालेले आहेत आणि सतत 4 वर्ष मला वाटतं नंबर 1 TRPला ती आहे. तर हे स्वामींचा रोल करताना तुम्हाला कोणते अनुभव आले किंवा कोणते किस्से तुमच्याजवळ आहेत ते जरा सांगा. नाही, खूप गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही आता म्हणाल त्याप्रमाणे 1300 भाग पूर्ण झाले. 4 वर्षांचा प्रवास आहे आणि इतक्या गोष्टीत करतात, इतके अनुभव आहेत. आणि म्हणजे मी बऱ्याचदा मी हेच म्हणतो की असा एकही दिवस जात नाही खरं तर की त्या दिवशी कुठला अनुभव आला नाही किंवा रादर कोणी भेटलं नाही, आलं नाही, बोललं नाही. आणि म्हणजे मला एक सांगताना खरं इतकं छान वाटतं ना की या मालिकेचा 50% प्रेक्षक वर्ग नाही, लहान मुलं आहेत सगळी. लहान मुलं म्हणजे साधारणपणे एक 7-8 वर्षांची मुलं असतात ना, हा प्रेक्षक वर्ग 50% आहे. आणि मला असं वाटतं की ही फार मोठी अचिव्हमेंट आहे. खरं तर काय म्हणजे आज त्या मुलांकडे बघण्याकरता इतक्या गोष्टी आहेत. आज म्हणजे आज OTT आहे, कार्टून आहेत, बरंच काही काही आहे. पण तरीसुद्धा आज ती मुलं आवर्जून स्वामींची मालिका बघतात किंवा त्यांना स्वामी काय सांगतात हे ऐकायला आवडतं किंवा स्वामींचा मंत्र असेल सो ते त्यांना ऐकायला आवडतं. आणि बऱ्याचदा असं होतं की बाहेर कुठेही मी गेलो ना तर पालकांच्या आधी लहान मुलं धावत येतात, स्वामी असो स्वामी असो म्हणून. आणि मग ते भेटतात, भरपूर बोलतात किंवा मग ते मला मंत्रच पढून दाखवतील, एखादं वाक्यच मला म्हणून दाखवतील आणि मग नंतर ते पालक भेटतात. सो खूप छान वाटतं. आणि म्हणजे रात्र मला मध्यंतरी एक प्रतिक्रिया आली होती एका पालकांची सोशल मीडियावर की तुम्ही तुमच्या मालिकेतून येणाऱ्या पिढीवर खूप छान संस्कार करतायत म्हणून. अरे वा. आणि मला असं वाटतं की ही आत्तापर्यंत आलेली सगळ्यात उत्तम प्रतिक्रिया आहे. कारण जर तुम्ही तुमच्या कामातून काही अंशी जरी येणाऱ्या पिढीवर संस्कार करू शकणार असाल तर याहून मोठी गोष्ट अजून काय असू शकत नाही. सो खूप छान वाटतं. आणि जेव्हा अशा प्रतिक्रिया येतात किंवा असे प्रेक्षक भेटतात सो खूपच मस्त वाटतं. आणि खूप वेगवेगळ्या टप्प्यांवरती खरं तर मला असे वेगवेगळे अनुभव आले आहेत. म्हणजे
एकतर मी ना खूप खूप सुरुवातीचा अनुभव होता एक. मी असंच आमचे एक ओळखीचे होते, त्यांच्या घरी मी गेलो आणि त्यांना भेटलो आणि त्यांच्याकडे नेमकं ना कोणीतरी आलं त्यांच्या ओळखीचं. त्यांनी मला पाहिलं आणि ते असं एकदम हे होऊन गेले, की अरे तुम्ही कसं काय इथे? तर म्हणे माझ्या मुली आहेत म्हणे 2 लहान, त्या जर का असतात म्हणे आता इथे तर त्यांना खूप आवडलं असतं म्हणे, त्या स्कूल गोईंग मुली छोट्याशा, पण नेमक्या त्या नाही आहेत म्हणे. म्हटलं हरकत नाही, पुढच्या वेळी येईन तेव्हा भेटूयात. आणि असं म्हणून मी घराबाहेर निघालो आणि त्या 2 मुलींना त्याच वेळेस आल्या त्या तिकडून. तर त्या पहिले आल्या आणि त्यांचं माझ्याकडे लक्ष नव्हतं, त्या वडिलांकडे गेल्या आणि मग ते वडील म्हणे पाहिलं असं कोण आलं आहे? तर त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि छोटी मुलगी तिने मला अशी मिठीच मारली लगेच आणि ती सोडेच ना, नाही ते तुम्ही इथेच थांबा म्हणे, इथेच थांबा म्हणे. तर ते मला इतकं छान वाटलं, की म्हणजे आपण आपल्या कामांमधून ह्या पिढीपर्यंत पण पोहोचतो आहे आणि खूप मस्त वाटली असे. आणि मला काय ना कायम माझं हे म्हणणं असतं, की मोठ्यांना किंवा तुम्हाला आणि मला माहिती आहे स्वामी कोण आहेत, काय आहेत. पण त्या लहान मुलांना तितकंसं माहीत नाही आहे. पण तरीसुद्धा आज ती मुलं कनेक्ट होत आहेत मालिकेला किंवा स्वामींचे विचार त्यांना ऐकायला आवडत आहेत. आणि मालिकेत काय ना, म्हणजे स्वामीसुद्धा लहान मुलांबरोबर खेळतात, रमतात, गोट्या खेळतात लहान मुलांबरोबर. हो. हो. त्यामुळे त्या मुलांना अजून आवडतं ते सगळं बघायला. आणि बऱ्याचदा मालिकेची लहान लहान मुलं असतात, ती सगळी स्वामी आजोबा या नावाने हाक मारतात. त्यामुळे बाहेर पडलं की ही पण लहान मुलं सगळी स्वामी आजोबा म्हणूनच हाक मारायला सुरुवात करतात. सो असं मजा येते पण. पण मग असं कधी झालं का की शूटिंग दरम्यान असं एखादं काहीतरी असं घडलं आणि असं वाटलं आता काय करायचं, पण काहीतरी स्वामींनी चमत्कार घडवून आणला? आणि एक सांगू का सगळ्यात पहिले तर आता मी 4 वर्ष आले मी ज्या ठिकाणी मी शूट करतोय ना, तर त्या जागेत माहिती आहे खूप एक पॉझिटिव्हिटी आहे आणि ती ना डे बाय डे ती खूप अशी आम्हाला जास्त जाणवायला लागली ॲक्च्युली. आम्ही जिथे आता काम करतो. डे 1ला पण जेव्हा आम्ही आलो सेटचं, मी तर सगळ्यात आधी गेलो रादर कुठे सेट हा? मडला. मडला. हां. खरं तर म्हणजे सगळं शूट सुरू होण्याच्या आधी मी सेटवर गेलो होतो. कारण आमचे सुरुवातीला काही प्रोसेस असते. बेसिकली एक थोडंसं रीडिंग म्हणा किंवा एक वर्कशॉप काइंड ऑफ काही गोष्टी असतात. तर तेव्हा तर इतर कोणीच नव्हते आर्टिस्ट. फक्त मी आणि मग ती काम करणारे सगळी लोकं असायची आणि मग डिरेक्शन टीममधली काही लोकं. तर ना ज्या क्षणी असं एंटर झालं होतं ना, ते एक जाणवतं तुम्हाला एक. प्रत्येक वास्तूमध्ये तुम्हाला एक काही ना काही जाणवतं एंटर झाल्या. सो ती पॉझिटिव्हिटी इतकी आहे ना त्या ठिकाणी, की तुम्हाला काम करताना असं तो थकवा, कंटाळा ह्या गोष्टी जाणवत नाही तुम्हाला. म्हणजे स्वामींचं अस्तित्व आहे तिथे. आहेच. तिथे काय सगळीकडेच राहतं म्हणजे प्रत्येक ठिकाणीच आहे. आणि त्या ठिकाणी तर दिवसभरात स्वामींचं नामस्मरण इतक्या वेळा होतं, कळत नकळत प्रत्येकाच्याच तोंडून. कारण दिवसभरामध्ये प्रत्येका तोंडीच स्वामींचं नाव आहे. आणि त्या नामस्मरणाने म्हणा किंवा त्यांच्या प्रेझेन्सनी म्हणा किंवा त्या वाईब्सनी म्हणा, विचारांनी म्हणा, त्या पूर्ण जागेमध्ये ना ती पॉझिटिव्हिटी डे बाय डे ना खूप अशी वाढत गेली आहे आणि खूप प्रसन्न वाटतं. बरं हे फक्त माझंच म्हणणं नाही आहे. म्हणजे सेटवर जी कोणी व्यक्ती येते, जी अनोळखी असेल किंवा कोणाचे नातेवाईक आले किंवा कोणी ते सेटवर भेटायला आलं, तर प्रत्येकाचं हे म्हणणं आहे. म्हणे आम्ही इथे आलो ना की इथून पाय निघत नाही म्हणे आमचा. इकडेच आम्हाला थांबावंसं वाटतं म्हणे बराच वेळ. आणि बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. सो खूप छान वाटतं. आणि स्वामींचे कोणते विचार तुम्हाला भावतात? म्हणजे तुम्ही भूमिका निभावता, पण शेवटी इतके एपिसोड केल्यानंतर तुम्ही आणि स्वामी एकच होऊन जाता ना. तुम्ही त्या भूमिकेत इतके शिरता, तर त्यांचे असे कोणते विचार आहेत की जे तुम्हाला भावतात किंवा त्यांच्या त्या विचारांमुळे तुमच्यामध्ये परिवर्तन घडलं? आता काय ना, जर का आपण नीट बघितलं तर म्हणजे तुम्ही मगाशी चमत्कार हा एक शब्द तुम्ही यूज केला. तर माझं थोडं जरा एक मत वेगळं म्हणण्यापेक्षा ना, मला असं वाटतं की देव हा चमत्काराच्या खूप पलीकडे आहे. काय होतं, बरेच जण फक्त चमत्कार आणि देव असं एक कॉम्बिनेशन बरेच जण क्रिएट करतात. तर माझं ना थोडं वेगळं आहे की देव हा खूप चमत्कारांच्या पलीकडचा आहे आणि देव कळणं सोपं नाही आहे एवढं. फार मोठी गोष्ट आहे ते. पण असं म्हणतात ना की जिथे चमत्कार तिथे नमस्कार. मी तेच म्हटलं ना की माझ्या त्याच वाक्यात सगळं आलं की लोकांनी फक्त का त्या वेळेस बांधलं आहे किंवा ते कॉम्बिनेशन लोकांनी एक सेट केलं तसं. ऑफकोर्स चमत्कार आहेतच किंवा प्रचिती आहेच, या सगळ्या गोष्टी आहेच, पण देव त्याच्या खूप पलीकडे आहे. म्हणजे स्वामींचे पण आहेत ना, तुम्ही जर का नीट कधी पाहिलं ना, तर स्वामींनी त्या काळामध्ये पण असे मेसेजेस दिलेत ना की ते आज 2024मध्ये पण ॲप्लिकेबल आहेत. अरे खूप सिम्पल सांगतो मी तुम्हाला, 1-2 एक्झाम्पल सांगतो की ते म्हणाले ते स्त्री आणि पुरुष समानता. टॉपिक बघा सिम्पल आहे असं बघितला तर, पण खूप डीपसुद्धा आहे. म्हणजे त्या काळामध्ये 1800 काळामध्ये स्वामींनी हे सांगितलं की स्त्री पुरुष समानता आहे. म्हणजे नवरा आणि बायको ही एकाच गाडीचे 2 चाकं आहेत ना. ही
एक चाक जरी तुमचं लहान मोठं असेल किंवा एक चाक जर का लूज झालं तर गाडी चालेल का तुमची प्रॉपर? नाही चालणार. त्यामुळे अमुक एक काम बाईचं, अमुक एक काम माणसाचं, असं करून कसं काय चालेल? तुम्ही संसार जेव्हा करतात तेव्हा तुम्ही ते कामं वाटून घेतली पाहिजे. वाटून घेतली पाहिजेपेक्षा एकमेकांना समजूनच तुम्ही संसार केला पाहिजे. तर हा खूप ना एक साधा टॉपिक आहे पण खूप डीप आहे. किंवा एक साधं आहे की तुम्ही ना दगडात देव शोधायला जाऊ नका तुम्ही. देव हा माणसात आहे, तुमच्यात आहे, माझ्यात आहे, प्रत्येकात आहे. सो तुम्ही माणसात देव शोधा ना. समजा आपण एखाद्या माणसाला आज आवश्यकता आहे, एखाद्या गोष्टी काही अडचण आहे आणि मी त्या माणसाला मदत न करता मी वेगळ्याच ट्रॅकवर काहीतरी आहे, तर मग देवाला आवडेल का ते? ही सगळी देवाचीच मुलं आहेत ना. जर तुम्हाला आज गरज आहे एखाद्या गोष्टीची, तुम्ही अडचणीमध्ये आहात आणि जर का तुमचा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करू शकतो आहे, तर मी का नाही करायचं मग? मी तुम्हाला हेल्प करतो ना. तुमच्यामधला देव किंवा तुम्हाला माझ्यामधला देव हा दिसला पाहिजे आणि माणसाने माणसाशी चांगलं वागलं पाहिजे. पण ते बऱ्याचदा म्हणतात की तुम्ही ना तुमच्या कर्तव्य जे आहेत ना, तुमची बेसिक कर्तव्य ती पूर्ण करा पहिले. तुमची कामं पूर्ण करा आणि हे सगळं करून तुम्हाला वेळ मिळाला ना, फक्त मनातून माझं एकदा नामस्मरण करा. तुमचा नमस्कार माझ्यापर्यंत पोहोचेल. म्हणजे तुम्हाला कायम फक्त माझ्याकडेच आलं पाहिजे असं नाही आहे. म्हणजे मला भेटायला तुम्हाला फक्त मंदिरात आलं पाहिजे असं पण नाही आहे. तुम्ही तुमची सगळी कर्तव्य पार पाडा, जबाबदाऱ्या पार पाडा आणि जेव्हा वेळ मिळेल फक्त मनापासून मला एकदाच माझी आठवण काढा. तुमचा नमस्कार माझ्यापर्यंत पोहोचेल. अरे वा. सो हे खूप डीप आहेत आणि ह्या ना की सिम्पल गोष्टी आहेत बघा तुम्ही, पण आजही ॲप्लिकेबल आहेत. तेव्हा सांगितलेल्या आणि या आजच नाही, ह्या कायमस्वरूपी ॲप्लिकेबल असणार आहेत. पण आपण काय करतो, आपण फक्त ना आपल्या सोयीपुरत्या गोष्टी निवडतो. अरे मी हे केलं बरं का, ओके, मी हे केलं, ओके. अरे पण त्यांनी काय काय सांगून ठेवले ते फॉलो करा ना. बरं त्यांनी समजा 100 गोष्टी सांगितल्या असतील ना, त्यातल्या 10 तर फॉलो करा तुम्ही, तरी तुमच्या आयुष्यात किती बदल घडेल. पण आपण आपल्या सोयीप्रमाणे गोष्टी निवडतो बऱ्याचदा. सो तसं नाही व्हायला पाहिजे. आणि मला सांगा की स्वामींच्या जीवनातले बरेच प्रसंग तुम्ही रंगवलेत ना हो. सिरियलमध्ये. तर असे कोणते प्रसंग आहेत की खरंच म्हणजे ते एवढे ॲक्टिंग करताना ते इतकं पॉवरफुल झालं? असे कुठले प्रसंग स्वामींच्या जीवनातले तुम्ही साकारलेत? खरं सांगू का, ही भूमिका साकारणं म्हणजे एक तर फार म्हणजे मी स्वतःला खूप नशीबवान समजतो की आज जे ब्रह्मांड नायक आहेत आणि त्यांची भूमिका साकारण्याची संधी मला आज मिळाली. ते खरंच मी स्वतःला फार नशीबवान समजतो या गोष्टीकरता. आणि म्हणजे मला बऱ्याचदा हा प्रश्न विचारला जातो की रे तुम्ही हे करताना म्हणजे काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतं? पण खरं सांगू का, म्हणजे मी ज्या क्षणी मला ही भूमिका मिळाली ना, मला आजवर कधी पण ना या गोष्टीत दडपण 1% पण नाही मला. जबाबदारी म्हणाल तर 100% आहे. खूप मोठी जबाबदारी आहे. पण दडपण असं कधीच नाही आलं मला. मी डे 1 पासून कधी आलं नाही मला दडपण. बरं एक असं आहे की आता माझ्या लहानपणापासून म्हणा किंवा माझ्या जन्माच्या आधीपासून आमच्या घरात स्वामींचं आहे. माझ्या आजोबांपासून स्वामींचं घरात करतात. त्यामुळे स्वामींना मी लहानपणापासून घरात पाहत आलेलो आहे. म्हणजे माझ्याकरता स्वामी मी कधी असं देव किंवा अरे बापरे म्हणजे भीती किंवा असं न बघता ना, स्वामी हे कायम मी माझ्या घरातली एक व्यक्ती म्हणून पाहत आलो आहे. म्हणजे जसे माझ्याकरता आजोबा होते ना घरात, तसं मी स्वामींना पाहतो आहे लहानपणापासून. त्यामुळे ते मला असं खूप ते वेगळं कनेक्शन आहे. म्हणजे मला अजूनही आठवतं लहानपणी असो किंवा आत्ताही असो, असा काही प्रॉब्लेम असेल ना, तर एक तर आपण कोणाला सांगतो, घरातल्या मोठ्या माणसांना सांगतो. बरं तर काही गोष्टी ज्या आपण नाही सांगू शकत आपण कोणाला सांगतो, मग त्या आपण देवाशी बोलतो ना आपण मनात. सो मी बऱ्याचदा असं व्हायचं की आमच्या घरात मोठा फोटो आहे स्वामींचा, तर फोटोसमोर उभं राहायचं आणि जे काय तू मनात सांगून टाकायचं ते. बरं ती सवय माझी आज पण आहे, अजूनही असते ती. त्यामुळे ते इतकं कनेक्शन वेगळं आहे ना ते. म्हणजे म्हणून मगाशी म्हटलं की स्वामींना लहानपणापासून मी घरातली एक मोठी व्यक्ती, आजोबा ह्याच नात्याने पाहत आलेलो आहे. सो ऑफकोर्स एक म्हणजे आदरयुक्त भीती आहेच, श्रद्धा मनापासून आहे आणि भरपूर आहे. आणि भक्ती म्हणाल तर भक्ती करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे. आणि माझी भक्ती करण्याची पद्धत विचाराल तर मी हेच म्हणेन की असं मी सांगितलं की मी आणि ते आम्ही एक छान ज्या व्यक्तीशी आपण कम्फर्टेबली बोलू शकतो आणि आपल्या मनातल्या गोष्टी मांडू शकतो ना, सो अशा पद्धतीची भक्ती आहे माझी की मला आवडतं. आणि कधीही काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल किंवा खुश असेल मी, तरी सांगतो मी. म्हणजे ना एक गंमत आहे, आता ही योगायोग म्हणा काय मला माहीत नाही, पण हे प्रत्येक वेळेस जुळून आलं आहे. लहानपणीसुद्धा आहे ना आमच्या घरामध्ये
एंटर केलं ना मी की समोरच स्वामींचा फोटो होता. मग त्यानंतर मी मुंबईला शिफ्ट झालो. पहिले मी एकटा राहायचो. सेम होतं. एंटर केलं की समोरच स्वामींचा फोटो होता. पण आत्ता परत विथ फॅमिली जेव्हा मी शिफ्ट झालो मुंबईमध्ये सेम आहे. दार एंटर केलं की समोरच स्वामींचा फोटो आहे. त्यामुळे होतं काय ना, घरात येताना आणि घरात जाताना, चला मी येतो किंवा मी आलो, हे ते बोलणं तुमचं होतंच ते. तर मला असं वाटतं की हा पण एक भक्तीचा भाग आहे हा, जी प्रत्येकाची वेगळी असू शकते. कोणाला पूजेतून आनंद मिळतो, कोणाला नामस्मरणातून आनंद मिळतो किंवा कोणाला ध्यानधारणेतून मिळतो, तर कोणाला गप्पा मारून मिळतो. आणि मला गप्पा मारून मिळतो आनंद त्यांच्याशी. नाही, आणि भक्ती आणि प्रेम खरं म्हणजे वेगळं नाही आहे. ते एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, नाही का? Exactly. प्रेमातनंच भक्ती येते. आपण फक्त देवाला कुठेतरी दूर समजतो, किंवा जसं तुम्ही म्हणालात की चमत्कारांच्या खूप पलीकडे आहे देव आहे. एक्झॅक्टली तसंच आहे ते. आणि तुम्ही म्हणाल त्याचप्रमाणे की नाण्याच्या दोन बाजू आहेत. आणि मला ती दुसरी बाजू जास्त आवडते रादर, की आपण जर त्यांच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारू शकत असू आणि आपल्या मनात सांगू शकत असू ना, सो मला ते फार आवडतं आणि त्यात मला फार आनंद मिळतो. तुमचं म्हणजे स्वामींशी असलेलं जे आपण म्हणतो ना आधीपासूनचं फ्रॉम द हार्ट असं जे एक नातं आहे, भावनिक नातं आहे, ते अगदी म्हणजे जन्मापासूनचं आहे का? हो, हे पहा आता काय, माझ्या जन्माच्या आधीपासून घरात स्वामी म्हणजे स्वामींचं करतात. त्यामुळे माझी खरं तर स्वामींशी ओळख म्हणाल ती माझ्या आजोबांमुळे. कारण आजोबा स्वामींचं करायचं, त्यामुळे स्वामी काय आहेत हे आम्हाला आजोबांकडून कळायला लागलं. आणि म्हणजे माझं सगळं बालपण किंवा माझं आत्तापर्यंतचं सगळं आयुष्य हे आजी आजोबांकडे गेलं माझं. सो मी त्यांच्याचकडे वाढलो. त्यामुळे लहानपणी त्यांच्याचबरोबर मग अक्कलकोटला जाणं असेल किंवा इतर कुठली म्हणजे देवस्थान असेल, पंढरपूर असेल, कुठे असेल, सो त्यांच्याबरोबर मी प्रत्येक ठिकाणी फिरलो आहे. आणि स्वामींबद्दल पण त्यांच्याकडूनच मी बऱ्याचशा गोष्टी ऐकल्यात आणि जाणून घेतल्यात. पण लहानपणी एवढं कळायचं नाही ना की काय आहे काय नाही. पण एक थोडासा वेळ पुढे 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 गेली मग ते हळूहळू एक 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 गोष्टी कळायला लागल्या. बरं, तोपर्यंत कनेक्शन असतं, म्हणजे माहिती असतं की मला काही अडचण असेल तर मी कोणाला सांगायचं हे माहिती आहे. पण त्यांच्याबद्दल ज्या खूप गोष्टी असतात त्या लहानपणी एवढ्याशा माहीत नसतात किंवा आपण त्या मॅच्युरिटी पण नसते तेवढं जाणून घेण्याची. पण जसं जसं तुमचं वय वाढतं आणि मग तुम्हाला एक गोष्टी कळायला लागतात, मग हळूहळू एक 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 गोष्ट उलगडत जाते. आणि खरं म्हणाल तर मला मॅक्सिमम गोष्टी, खूप जास्त गोष्टी खरं त्या 4 वर्षामध्ये अजून जास्त प्रकर्षाने कळाल्या. आणि आता तर खरं मी म्हणजे माझं हेच कायम म्हणणं असतं की मला सध्या तर रोज स्वामी नव्याने कळत आहेत. कारण स्वामींचा स्वभाव हा इतका अनप्रेडिक्टेबल आहे की असं होऊ शकत नाही तुम्ही आज स्वामींबद्दल वाचलं आणि उद्या तुम्हाला कळालं, हे होऊच शकत नाही. मग लोकांचं आयुष्य निघून जातं वाचण्यामध्ये, पण कळत नाही ते खूप अनप्रेडिक्टेबल आहे. म्हणजे माझ्या दृष्टीने स्वामी म्हणाल तर स्वामी म्हणजे आई. घरात आई कशी असते की लहान बाळ असतं घरामध्ये आणि समोर समजा विस्तू आहे, तर आई म्हणते जाऊ नको तिकडे, जाऊ नकोस, तुला चटका बसेल. ते दोनदा प्रेमाने सांगते. पण जर लहान मूल ज्याला नाही कळत ते जातच शेवटी तिकडे, तर मग ती ओरडते, रागवते त्याला. पण त्या रागवण्याच्या मागचा उद्देश काय असतो की त्या लहान मुलाला इजा होऊ नये, हा उद्देश असतो. सो स्वामींचं तसं आहे. म्हणजे ते बऱ्याचदा रागावतात, चिडून बोलतात, पण त्याच्यामागे प्रेम असतं. म्हणजे भक्ताचं किंवा त्या व्यक्तीचं भलं व्हावं हाच उद्देश असतो. सो मला असं वाटतं की स्वामी आणि आई हे खूप सिमिलर आहेत, सेम आहेत. पण मग हे ॲक्टिंग करताना असं होतं का की म्हणजे असं कधी कधी असं वाटतं की मी हे ॲक्टिंग नाही, मी खरं जगतोय स्वामी, असं होतं का? मी नाही करतो विचार एवढं, खरं सांगायचं तर. म्हणजे माझी ना जरा एक सवय आहे ती, म्हणजे ही जी प्रोसेस आहे बेसिकली ॲक्टिंग, ही जी प्रोसेस तुम्ही म्हणाल ना, किंवा मला खूप जणांनी हा प्रश्न विचारला की मग तुम्ही खूप अभ्यास केला असेल ना, तुम्ही खूप वाचलं असेल. तर मी खरंच सांगतो मी नाही वाचलं तितकंसं. आणि काही गोष्टी आहेत ना मी जाणीवपूर्वक नाही वाचले मी. किंवा काय होतं ना बऱ्याचदा त्यामुळे खूप वाचतात आणि खूप हे करतात. तुम्हाला म्हणजे मला असं वाटलं ॲज अन ॲक्टर, मला तेव्हा असं वाटलं तर खूप जर का मी वाचलं तर मला माहीत नाही मी कसं करेन. मग बायस व्हाल. बायस म्हणण्यापेक्षा मला माहीत नाही मी कसं काय प्रकारे रिॲक्ट होईल, कसं ते बाहेर येईल, मला माहीत नव्हतं. आणि स्वामींबद्दल ऑफकोर्स काही गोष्टी मी ऐकल्या होत्या, आजी आजोबांकडून मी गोष्टी ऐकल्यात लहानपणी. आणि हे सुरू होण्याच्या आधी मी स्वामींबद्दल बेसिक वाचलं. मला माहिती होतं काय आहे स्वामी, कोण आहेत.
ऑफकोर्स हिस्ट्री सगळी माहिती असते, पण डीपमध्ये ज्या गोष्टी असतात ना, मी काही जाणीवपूर्वक नाही वाचल्या मी त्या. आणि मग जेव्हा मी काम सुरू केलं ना, तर माझी अशी एक थॉट प्रोसेस तेव्हा होती, की जी मी वाचलं आहे स्वामींबद्दल आणि आता आम्ही जे दाखवणार आहोत, सो दाखवताना काय असं तुम्हाला एक स्क्रिप्ट येते समोर, की आपण आज काय करणार आहोत, की स्वामींची ही लीला आपण आता शूट करणार आहोत. तर मी ते पूर्ण वाचतो, ती गोष्ट की काय लीला आहे ती पूर्ण वाचायची. आणि फक्त मी हा विचार करतो, की जर समजा स्वामी खरंच आत्ता या ठिकाणी असते, तर त्यांनी कशाप्रकारे रिॲक्ट केलं असतं. एक थोडा तो विचार करायचा आणि त्या प्रकारे काम करायचं. आणि बाकीच्या गोष्टी करून गेला मग स्वामी आहेत तुमच्या मागे. सो तुम्हाला फारसं काही करावं लागतच नाही खरं तर त्या गोष्टीमध्ये. हां, म्हणजे स्वामीच करून घेतात असं म्हणायला हरकत नाही. जे का आपली शरीर आपलं आहे, पण स्वामी आपल्याकडनं करून घेतात असं. एक्झॅक्टली तसंच येते. आणि मी म्हटलं ना, की म्हणजे मगाशी असं मी गमतीने बोलता बोलता म्हटलं, की समजा आपण आता गप्पा मारतोय, की समजा एखादा इंटरव्ह्यू असेल तरी कुठे ना, किंवा समजा स्क्रिप्ट आहे फॉर एक्झाम्पल, तर मी त्याच्या आधी फार विचार करत नाही. म्हणजे समजा इंटरव्ह्यू असेल तर काय बोलायचं आणि काय नाही हा मी विचार कधी करत नाही. मी पूर्ण ब्लँक यानी असतो तिकडे. किंवा सीन करण्याच्या आधीसुद्धा मी फारसं कधी पाठांतर किंवा खूप काहींची सवय असते खूप पाठांतर किंवा त्यांना खूप आधी सीन लागतो. सो मी तसं करत नाही. त्याच्या मागचं कारण माझं हे असतं, की तुम्ही जर का खूप आधी अभ्यास केला किंवा खूप जास्त त्यात गेलात ना, सो तुम्ही बऱ्याचदा आहे ना तुमच्या मुवमेंट्स किंवा तुमचं एकंदरीत हे ना असं मेकॅनिकल म्हणजे त्यात व्हायला अक्षयजी दिसतील, लागतं. त्यात अक्षयजी दिसतील आणि मग स्वामी दिसणार नाही. दिसणार नाहीत. म्हणून ते वाचा, जस्ट एक थॉट प्रोसेस द्या, की स्वामी असते तर काय केलं असतं आणि यू गो फॉर इट. तुम्हीच करून घ्या. हो. हां, म्हणजे हा पण म्हणजे ही भक्तीच आहे नाही का, की मी आहे पण स्वामी तुम्हीच करून घ्या माझ्याकडनं. मग बरं तुम्ही आता याला भक्ती जे म्हणा, काय ते. प्रेम म्हणा, काय जे माहीत नाही मला काय, पण हे आहे. हे आहे आणि असंच होतं आणि हीच प्रोसेस आहे माझी. मग भक्तांच्या आयुष्यात पण असंच घडत असेल ना, की तुम्ही स्वामींना शरणागत झालात, की स्वामी तुम्हालाच माहिती आहे माझ्यासाठी काय चांगलं आहे, काय वाईट आहे आणि तुम्हीच करून घ्या. हो, पण त्यांचं एक फार छान वाक्य आहे, की म्हणजे मी आहे, मी तुमचं भलं करेलच, पण तुम्ही असं म्हणू नका, की मी काहीच करणार नाही आणि मग तुम्ही बघून घ्या सगळं. तुम्ही कष्ट करा, प्रयत्न करा. तुमच्या प्रयत्नांना यश कसं येईल याची काळजी मी घेईल. पण प्रयत्न तुम्हालाच करायचे आहेत. म्हणजे असं नका म्हणू तुम्ही, की आता हां, मला हा प्रॉब्लेम आहे, स्वामी बघा तुम्ही सॉल्व्ह करा, आता काय करायचं करा. आणि तुम्ही शांत बसलात. मग होणार आहे का? नाही होणार ना. प्रयत्न करा. त्या प्रयत्नांना यश द्यायला आहेत की ते. थोडं फळ कधी कधी उशिरा मिळतं, पण मिळतं. सो तुमच्याकडे तो पेशन्स पण पाहिजे आणि सातत्य पाहिजे तुमच्यामध्ये. ती जिद्द पाहिजे. मला वाटतं स्वामींचे विचार किंवा त्यांची जी शिकवण आहे ती पार खोलवर रुजलेली आहे. एवढे 1350 भाग झाले. पण मग मला असा एक प्रश्न पडतो, की एवढे भाग चालू आहेत सतत आणि मला वाटतं रोज किती तास शूट असतं? मिनिमम 12-13 तास. बापरे, 12-13 तास शूट असतं. हो. म्हणजे एका एपिसोडला किती वेळ लागतो शूट करायला? एक दिवस जातो पूर्ण. त्या किती 20 मिनिटाचा? 20 ते 22 मिनिटाचा 20 एपिसोड. ते 22 मिनिटासाठी 12 ते 14 तास. हो हो म्हणजे खरंच कष्ट आहेत. हो, आहेत. म्हणजे लोकांना दिसतं स्वामी समर्थ आले, त्यांनी असं केलं. तिथे अक्षयजी नसतातच ना, म्हणजे चेहरा असतो, पण एवढं सगळे कष्ट आहेत. हो हो. मग या मालिकेसाठी तुम्ही शारीरिक आणि मानसिक तयारी नक्की केली असेल ना? हो. ती काय तयारी तुम्ही नक्की? कारण हे सोपं नाही आहे इतके तास 4 वर्ष सतत हे एवढं करणं फिजिकली आणि मेंटली पण खूप चॅलेंजिंग आहे ना? आहेच खरंच आहे. म्हणजे मेंटली पण तुम्हाला खूप फिट राहावं लागतंच ऑफकोर्स. म्हणजे काय? शांत, स्टेबल. आणि कारण काय मी म्हटलं ना, की जेव्हा आपण स्वामींच्या लीला आज प्रेक्षकांसमोर आणतो आहे, सो तुमचं ना इथून तुम्ही खूप शांत पाहिजे त्या गोष्टी करता. कारण तुम्ही त्याच्यामध्ये एकरूप व्हायला पाहिजे ते प्रेझेंट करताना. म्हणजे मी आज समजा एखादं वाचतो आहे मी आज काही आणि माझं मन फिरतं आहे सगळं इकडे बाहेर, तर मी एकाग्र होऊ शकणारच नाही. सो मला इथून पण खूप स्ट्रॉंग, स्टेबल, शांत, काम राहणं पण तेवढंच गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर फिजिकली फिट राहणंही आवश्यक आहे. कारण आज तुम्हाला रोज इतके तास काम करायचं आहे आणि ते काम करताना असं कुठेही नको व्हायला, की मी आज फिजिकली अनफिट आहे म्हणून मी आज काम करू शकत नाही आहे.
कारण आज मी काम समजा एक दिवस मी न जाणं शूटवर म्हणजे काय होणार, सगळं ते युनिट थांबणार. आज दिसताना प्रेक्षकांना जरी आज पडद्यावरचे काही कलाकार दिसले 8-10 लोक, पण पडद्यामागे एक 60-70 लोकांची टीम काम करत असते. आणि आज एक व्यक्ती जो असं नाही येऊ शकला का आता आजारी म्हणून, तर तो व्यक्ती नाही आला म्हणजे 60-70 लोकांचं काम थांबणार ना. बरं, ते त्या लोकांचं काम थांबणार तर आहेच, पण मग तो भाग पण आम्ही शूट नाही करू शकणार. मग ते प्रेक्षकांसमोर येऊ पण नाही शकणार ती लीला किंवा स्वामींची ती गोष्ट, तो एपिसोड. तर हा सगळा त्याच्या मागचं पूर्ण ही पूर्ण प्रोसेस आहे. सो त्याकरता तुम्ही फिट राहावं छान. आणि मीच काय, प्रत्येकानेच राहावं. रादर प्रत्येकानेच आपल्या हो, तब्येतीची नक्कीच. काळजी घेतलीच पाहिजे. म्हणजे हे बऱ्याचदा स्वामींनी पण त्यांच्या ह्यातून बऱ्याचदा सांगितलं पण आहे की तब्येतीला पण तुम्ही जपा, शरीराची पण काळजी घ्या, मनाची काळजी घ्या. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पण सांगितल्यात बघा. आत्ता बोलताना विषय निघाला. तुम्ही मला अगदी सुरुवातीला विचारलं की स्वामींचे काय विचार आहेत जे तुम्हाला खूप आवडले. तर खरं तर आपल्या प्रत्येक गोष्टीत त्या गोष्टी आहेत ज्या त्यांनी सांगितल्या आहेत, पण आपण फक्त आपल्याला हव्या त्या गोष्टी निवडल्यात आणि बाकीच्या गोष्टी आपण इग्नोर करतो. तर ही पण एक फार मोठी गोष्ट आहे त्यांनी सांगितलेली. बघा, म्हणजे कधी सांगितले, 1800मध्ये सांगितले, जे अजून पण तुम्हाला ॲप्लिकेबल आहे. आजही लोक स्वतःची काळजी घेत नाही, फिजिकली नाही, मेंटली तर नाहीच घेत बरेच जण. तर हा स्वामींचा रोल म्हणजे हे स्वामी कृपेनेच मिळालेला आहे, नाही का? मग हा रोल मिळण्यापूर्वी तुम्ही म्हणजे मला वाटतं नाट्यक्षेत्रात पण होतात आणि हळूहळू तुमची स्वामींनी तयारीच करून घेतली, नाही का? तर त्या नाटकाचा प्रवास कसा झाला? इथे येण्याच्या आधी मी जॉब केला. ॲक्च्युली 10 वर्ष मी जॉब करत होतो. हो. हां, माझं ग्रॅज्युएशन आहे हॉटेल मॅनेजमेंट आणि माझं मास्टर्स आहे पर्सनल मॅनेजमेंट, सो HR ॲडमिन. सो मी हॉटेल मॅनेजमेंट झाल्यावरती मी काही काळ हॉटेल इंडस्ट्रीमध्ये पण जॉबला होतो आणि मग MPM झाल्यावरती मी एक 8 वर्ष मी एका कन्स्ट्रक्शन रिअल एस्टेट फर्ममध्ये ॲज अ ॲडमिन हेड म्हणून मी जॉब करत होतो. पण ह्याच्या मागे काही तुम्हाला आता असं मागे बघताना वाटतं का की ह्याच्या मागे सुद्धा काहीतरी स्वामींचा हेतू होता? कारण प्रत्येक जे आपण आत्तापर्यंतच्या आयुष्यात जे आपण करतो काहीतरी हेतू असेलच ना. हे बघ, काय असतं ना, करेक्ट तुम्ही म्हणालात ते की प्रत्येक गोष्टीमागे एक रिझन आहे. सो याची सुरुवात खरं तर शाळेपासूनच झाली मी म्हणेन मग तर. कारण शाळेपासून म्हणजे अगदी 4थीपासूनच. कारण माझा पहिला परफॉर्मन्स जो कुठला मी केला स्टेजवर तो मी 4थीत केला होता. हां, तो एक कोळी डान्स होता जो एक ग्रुपमध्ये शाळेत बसवतात ते. सो तिथून सुरुवात झाली खरं तर. कुठल्या शाळेत होतात मी तुम्ही? स्वामी विवेकानंद विद्यालय, तिथे पण नाशिक. स्वामी? हो. नाशिकला. अच्छा, नाशिकचे तुम्ही? नाशिक. मी मूळ नाशिकचा आणि आता कामानिमित्त मुंबई. त्यामुळे माझी सुरुवात शाळेपासून झाली खरं तर या क्षेत्रामधली. मग शाळेमध्ये गॅदरिंग असेल, गणपती असतील, तेव्हा आवर्जून परफॉर्म करायचो दरवर्षी. मग 11वी-12वी माझं सायन्स. तिकडे जरा थोडी गॅप होती या गोष्टींना, कारण सायन्स म्हटल्यावरती ऑलरेडी त्याच गोष्टी एवढ्या होत्या की त्यातून वेळ मिळायचा नाही. कुठल्या कॉलेजला? नाशिकमध्ये? नाशिकलाच पुन्हा मी. माझं सगळं शिक्षण नाशिक, माझा जॉब नाशिक आणि फक्त आता गेली एक 5 वर्ष झाले, 6 वर्ष आले मी पूर्णपणे आता कामानिमित्त मुंबईत आहे. मग हॉटेल मॅनेजमेंट जो माझ्या आयुष्यातला फार मोठा एक ग्रूम करणारा जो माझा एक पिरियड आहे. सो दॅट इज हॉटेल मॅनेजमेंट. मग HMला आल्यावर पुन्हा मग माझ्या त्या ॲक्टिव्हिटीज सुरू झाल्या. मग दरवर्षी आमचे कॉलेजचे जे प्रोग्राम्स व्हायचे, मग तिकडे परत मी परफॉर्म करायचोच. प्रत्येक कार्यक्रम काही ना काही करून परफॉर्म करायचोच मी. आणि तिथे नाटकात भाग नाही कॉलेजच्या कॉलेजमध्ये. मग समजा फ्रेशर्स असेल फॉर एक्झाम्पल, तर मग स्टँडअप करायचो. अरे वा. हां. आणि मला सगळं स्पॉन्टेनियस परत ते सुद्धा. आठवतंय त्यातला एखादा पीस? ते कसं मला आता खूप वर्ष आली करता, लाईक 12-14 वर्ष आली करता त्या गोष्टीला. आता थोडं अवघड आहे कारण मला म्हणजे मी हे सांगतो काय करायचं फक्त. मी माझी एक पद्धत अशी होती, मग कॉलेज आहे ना एक, तर काय करायचं की कॉलेजचे एवढे सर आहेत सगळे आपले HODs वगैरे. सो मी ऑब्झर्व करायचो. एक आपण रोज ते ॲक्टर ते आधीपासून आहे की काय माहीत नाही, पण एक व्यक्ती ऑब्झर्व करण्याची एक ती सवय खूप पहिल्यापासून लागलेली आहे. तर मग ते ऑब्झर्व करायचं आणि या सगळ्यांना घेऊन यांच्यावरच स्टँडअप करायचो, शिक्षकांवरतीच. आणि मग त्याची सवय असेल किंवा त्यांची बोलण्याची पद्धत असेल किंवा कोणी खूपच डिसिप्लिनवालं काही असेल तर मग त्यांच्यावरती मग एखादा छोटीशी चारोळी त्यांच्यावर असायची. किंवा आमचे एक शेफ होते
आणि ते शेफ होते, त्यांची एक सवय होती, ते बऱ्याचदा ना बोलताना त्यांच्या काही मुवमेंट व्हायच्या की हे घेतलं, मग आपण ते घेतलं, मग ते घेतलं, ते घेतलं, मग तुम्ही नीड करा. त्यांच्या त्या बेकरी मुवमेंट्स सगळ्या होत्या ना, असं ते हे करायचं, त्या मुवमेंट्स त्याच्या कायम असायच्या. तर मग एक गाणं मला आठवतं, मी तेव्हा गाणं एक घेतलं होतं तेव्हा नुकताच कहो ना प्यारे सिनेमा तेव्हा जस्ट रिलीज होता. आणि मग त्या गाण्यावरती आणि मग सर कशा मुवमेंट करतील असं करून तेव्हा ते परफॉर्म केलं होतं मग ते. आणि मग ते मुवमेंट मला पुढं आठवत नाही ॲक्च्युली. थोडंसं मग ते होतं ना की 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 दिल वालो दिल मेरा कहने को बेकरार है. आणि मग ते त्याची अशी मुवमेंट होती ना ती, त्यामुळे मग ते नीड करायचं ॲक्च्युली, ते डो नीड करायचं ना. हा सो कहो ना प्यारे म्हणून मग ते डो नीड करायचं. सो असं करून तेव्हा ते एक छोटंसं परफॉर्म केलं होतं. पण ते पहिल्याच फ्रेशरला लोकांना इतकं आवडलं ते, आणि सरप्रायझिंगली शिक्षकांना आवडलं. म्हणजे ज्यांच्यावर केलं होतं ना त्यांनाही खूप आवडलं. त्याला खूप छान केलंच म्हणे. आणि मग कलाकाराला काय अवस्था आहे, शाबासकी आणि प्रोत्साहन झालं. मग दरवर्षी मग आवर्जून आता ह्या वर्षी काय करतोयस, ह्या वर्षी काय करतोयस असं म्हणून मग ते करायचो. मग MPM आणि मग जॉब करताना पुन्हा तेच मग ऑफिसमध्ये सुद्धा हीच गोष्ट परत झाली. म्हणजे जे मी कॉलेजला असताना करायचो की शिक्षक आणि स्टँडअपचा एक रूल काय असतो बेसिकली, समजा आता आपण एक ग्रुप आहे, समजा आपला एक 20 लोकांचा ग्रुप आहे आणि त्या 20 लोकांच्या ग्रुपवर मला स्टँडअप करायचं आहे. तर या 20 लोकांना घेऊनच जर का मी काही जोक्स क्रॅक केले किंवा यांचे किस्से सांगितले तर ते अप्रिशिएट जास्त होतात आणि ती मजा येते, कारण प्रत्येकजण एकमेकांना ओळखत असतो ना त्या ठिकाणी. सो जसं कॉलेजमध्ये शिक्षकांना घेऊन हे करायचो, ऑफिस जॉईन झाल्यावरती फक्त जागा बदलली. मग आमचे ऑफिसचे जेवढे HODs होते सगळे, राईट फ्रॉम डिरेक्टर्स, VP, मग यांना घेऊन मग मी एक पूर्ण तिकडे एक स्किट बसवलं. आणि आमची दरवर्षी एक हे व्हायचं, ॲन्युअल डे असायचा आमचा दरवर्षी, आणि ॲडमिन म्हटल्यावरती आम्ही सगळं ते ऑर्गनाईज करायचो. सो आम्ही मग बाहेर होतो एका ठिकाणी आणि मग मी परफॉर्म करणार. मग आता ह्या सगळ्यांचं मी ऑब्झर्व केलं होतं, कोण कोण काय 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 आहे. आणि मग झालं, मग परफॉर्म केलं. आणि तिकडे ऑडियन्स तर मला इतका होता, म्हणजे समोर आमच्या जवळपास 700-800 लोकांचा ऑडियन्स मला मिळाला होता. कारण आमचे सगळेच कलिग्स सगळे, 700-800 लोकांचा ऑडियन्स आणि परफॉर्म. आणि तो प्रोग्राम इतका कमाल झाला, लोक लिटरली हसत हसत खुर्चीवरून खाली पडले. इतकं ते हिट झालं होतं तेव्हा ते. कारण म्हटलं ना की ती लोक की जे प्रत्येकाला माहिती आहे ना, म्हणजे फॉर एक्झाम्पल आता आपण एका ऑफिसमध्ये आहोत, सो तुम्ही ऑफिसमधल्या प्रत्येकाला माहिती आहात. सो तुमचं जर एखादं मॅनरिझम मी प्रेझेंट केलं ते सगळेजण रिलेट करतात आणि अरे हो रे हे असंच करतात बरं काय आहे. सो तो एक खूप धमाल झालं ते. तिथे तिथपासनं म्हणजे एक स्टँडअप कॉमेडी तेव्हा एवढं नव्हतं. हां, पण हे म्हणजे तिथूनच तुमच्यात थोडासा एक ह्युमरस किंवा कॉमेडीचा असा एक गुण होता म्हणायला हरकत नाही. मग तिथून म्हटलं की अरे आता केलं पाहिजे आपण काहीतरी, कारण हा रिस्पॉन्स येतो आहे ना हा ऑडियन्सचा, काहीतरी केलं पाहिजे. मला तो मार्ग सापडत नव्हता, कसं जायचं. मग याच्यामध्ये माझ्या वाईफचा ॲक्च्युली फार मेजर रोल आहे करा याच्यामध्ये. मग तिच्या रेफरन्समध्ये जी लोकं होती, जी या क्षेत्रामध्ये होती, मग तिकडे आपण त्यांना भेटूयात. मग आम्ही त्यांना भेटलो, त्यांच्याकडून काही गायडन्स घेतला. आणि मग लकीली मला एक नाशिकमध्येच एक ग्रुप मी कनेक्ट झालो त्या ग्रुपशी, की जे हौशी रंगभूमीवरती काम करायचे, एकांकिका असतील, राज्यनाट्य, कामगार कल्याण. आणि मग तिथून मी जॉईन झालो. मग जॉब आणि हौशी नाटकं असा प्रवास सुरू झाला. म्हणजे सकाळी 9:30 ते 6 जॉब करायचा आणि संध्याकाळी 6:30 ते 9:30 तालीम करायची नाटकाची आणि मग घरी. सो सकाळी आपण एकदा घरी 9ला घर सोडलं की रात्री 9:30 पावणे त्याला घरी जायचं, असं ते चालू असायचं पूर्ण ते. आणि त्याच्यातनंच एनर्जी मिळायची मला. त्यातच एनर्जी, म्हणजे खरी एनर्जी ते संध्याकाळी 6:30 ते 9:30मध्येच मिळायची. आणि मग पॅशन सापडलं तुम्हाला. येस, तो पॅशन सापडलं. आणि तो पहिला म्हणजे पहिलं फुल लेंथ नाटक मी केलं हौशी रंगभूमीवरचं, गांधी हत्या आणि मी. हां, हे राज्यनाट्याला परफॉर्म केलं होतं मी. ते माझं पहिलं राज्यनाट्य, पहिलं 2 अंकी नाटक मी केलेलं. आणि त्यात पण ते कॉन्ट्रोवर्शियल होतं ना. कॉन्ट्रोवर्शियल असं नाही म्हणता येणार ॲक्च्युली. बेसिकली काय त्या 2 बाजू मांडल्या होत्या खरं आम्ही. नथुराम गोडसे. त्यात मी नारायण आपटेंची भूमिका करायचो. म्हणजे नथुराम गोडसे आणि नारायण आपटे या दोघांनाही फाशी झाली होती. त्यात नारायण आपटेंची भूमिका मी करायचो. पण त्या नाटक बसवताना जो दिग्दर्शक आणि लेखक होता आमचा, सो त्यांनी ते इतकं बॅलन्स ठेवलं होतं. आणि ते नाटक पूर्ण सादर केल्यावरती तो एंड असा होता की प्रेक्षकांवर सोडलं होतं की तुम्ही ठरवा आता तुम्हाला काय योग्य वाटते.
सो ते कुठे पण एक बाजू न मांडता दोन्ही बाजू मांडल्या होत्या, दोघांच्याही बाजू मांडल्या होत्या. आणि मग ते प्रेक्षकांवरती तो एंड की तुम्ही इथून काय घेऊन जाताय, तुम्हाला काय म्हणजे तुम्हाला कुठली बाजू योग्य वाटते, असा तो एंड होता. पण ते नाटक इतकं अप्रिशिएट झालं आणि ते नाटक तेव्हा 408 नाटकांपैकी दुसरं आलं फायनलला. आणि त्यात माझी भूमिका जी होती नारायण आपटेंची ती खूप अप्रिशिएट झाली. म्हणजे छान. नाशिकमध्ये मला एक ओळख मिळाली की नाशिकमध्ये अक्षय मुडावतकर नावाची एक व्यक्ती आहे की जी नाट्यक्षेत्रात काम करते. छान. सो दॅट वॉज माय फर्स्ट रेकग्निशन आणि ते इतकं छान वाटलं होतं मला. आणि प्रिपरेशन चालू झाली होती म्हणजे. सुरू झाली तिकडून ती खरं म्हणाल तर तो एक पुश होता ते नाटक म्हणजे. म्हणजे नाशिकमधली जी काही लोकं होती सिनियर सगळी मंडळी की ज्यांना आपण बघतो अरे हे खूप छान काम करतात किंवा हे आणि आपण कधी यांच्यावर काम करू, तर ती लोकं ओळखायला लागली आणि मग ती कधी भेटली की सांगायची अरे तू छान काम केलंस, तो नाटक पाहिलं आम्ही. सो मला खूप मस्त वाटायला लागलं मग ते. आणि मग एका पॉईंटला मग परत असं झालं कारण नंतर मी अजून 2-3 नाटकं केली परत त्याच्यानंतरसुद्धा राज्यनाट्य. एडिपस रेक्स एक नाटक केलं जे मूळ ग्रीक नाटक आहे आणि त्याचं भाषांतरण मराठीत करून आणि मग ते मी सादर केलं होतं. तेही खूप अप्रिशिएट झालं. तेव्हाही माझा तो रोल क्रेयॉन हे कॅरेक्टर मी प्ले करायचो तो खूप अप्रिशिएट झाला. ते मराठीत होतं. मराठीत. त्याच्यानंतर माझं सगळ्यात शेवटचं राज्यनाट्य होतं द लास्ट व्हाईसरॉय. सो परत ते शेवटचं राज्यनाट्य आणि त्या नाटकाकरता मला मेडल मिळालं बेस्ट ॲक्टरकरता. वा वा वा. आणि कुठल्या वर्षी हे? हे होतं 2019. हो आत्ता म्हणजे. हां 19. तेव्हा शेवटचं राज्यनाट्य. त्याच्यानंतर मग पूर्णपणे मग इकडे व्यावसायिक रंगभूमी म्हणा किंवा मालिका आणि इकडे वळालो मी. मग ती शिफ्ट कुठल्या नाटका म्हणजे परत प्रायोगिक रंगभूमीवरून तुम्ही व्यावसायिक रंगभूमीत उतरलात? मी 2018ला मी जॉब सोडला. म्हणजे साधारणपणे जॉब सोडला तेव्हा माझ्या जॉबला ज्या कंपनीत मी जॉब करतो तिकडे 7.5-8 वर्ष मला झालेली होती जॉब करताना आणि माझ्या लग्नाला 7 वर्ष झालेली होती त्या मोमेंटला. आणि रोज म्हणजे ठरलं होतं की दर महिन्याच्या 1 तारखेला अकाउंटला सॅलरी येणार आणि 9:30 ते 6 ऑफिस, असं सगळं सेट लाईफ होतं ते. पण ते तुम्हाला स्वस्त बसू देत नाही पॅशन तुमचं. त्यामुळे असं होतं की चला यार जाऊ पूर्णपणे तिकडे जायचं. हां. आणि ती सगळी घालमेल व्हायची माझी अशी. म्हणजे मी घरी बऱ्याचदा असं बायकोशी बोलायचो, नाही गं पूर्णपणे जायचं आहे तिकडे, करायचं आहे. पण तुमच्या फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी पण असतात ना सगळ्या गोष्टी. आणि हे क्षेत्र इतकं अनप्रेडिक्टेबल आहे, तुम्हाला काहीच माहीत नाही. म्हणजे आज काम आहे तर उद्या आहे की नाही माहीत नाही. आणि ज्या मोमेंटला मी हा निर्णय घेतला की आता जॉब सोडायचा आणि पूर्णपणे इकडे जायचं, त्या मोमेंटला हातात कामच नव्हतं माझ्या या क्षेत्रामध्ये इकडचं काहीच नव्हतं काम. धाडसी पाऊले म्हणजे ते. हे माझ्यापेक्षा धाडसी खरं तर घरच्यांचं आहे की त्यांनी मला सपोर्ट केला आणि ठीक आहे तू जा म्हणून, आमचा तुझ्यावरती विश्वास आहे म्हणून. मग त्या मोमेंटला मी जॉब सोडला आणि मग मुंबईत आलो. आणि मुंबईत आल्यावर सुरुवातीला 6-7 महिने तर ॲब्सोल्युटली काहीच काम नव्हतं. म्हणजे काहीच काम नव्हतं कारण शोधाशोध सुरू होती. कारण मुळात इथे आल्यावर करायचं काय हेही मला माहीत नव्हतं. कुणाला भेटायचं, ऑडिशन्स कुठे होतात, कुठून आपण या क्षेत्रामध्ये काय लोकांना कोणाला भेटू शकतो. कारण माझं सुरुवातीपासून माझं हे क्लिअर होतं की मला मराठीत काम करायचं आहे. हे माझं क्लिअर होतं. बॉलिवूडमध्ये वगैरे जायचं काय असं नव्हतं तेव्हाच काहीच नव्हतं माझं असं. माझं हे क्लिअर होतं की मला मराठीमध्ये काम करायचं आहे. नाटकात. नाटक, मालिका, सिनेमा, पण मराठी. लँग्वेज फिक्स होती माझी की मराठीत काम करायचं आहे. म्हणजे मला ह्या ऑडियन्सकरता काम करायचं हे माझं फिक्स होतं. पण ते कसं करायचं मला कळेच ना, कुणाला भेटायचं. मग ते स्टेप बाय स्टेप इथे आल्यावरती मग एक भेटला, 2 दुसरा भेटला, मग त्या चेनमधून एक ओळख वाढत गेली. आणि मग थोडं 1 दिवस काम, मग 2 दिवसांचा एखादा रोल कुठे केला, असं करत मग सगळ्यात मोठं एक काम जे मिळालं ते होतं स्वराज्य जननी जिजामाता ही मालिका, जी सोनी मराठीवर लागायची. म्हणजे पहिला ब्रेक साधारण 8 महिन्यांनी. हां 6-8 महिन्यानंतर माझं पहिलं काम, मला मोठं काम मिळालं मला. आणि मग ती मालिका मिळाली आणि तो ट्रॅक होता माझा साधारणपणे 4 ते 5 महिन्यांचा ट्रॅक होता तो. ते मोठं काम. कारण ह्याआधी मी 1 दिवस 2 दिवस कामं केली आणि अचानक 4-5 महिन्यांचं काम मिळालं म्हणजे खुश. कुठला रोल होता? तो होता विठोजी राजे भोसले, शहाजी महाराजांचे काका, त्यांचा तो रोल होता. सो ते खूप छान वाटलं मला आणि
पहिल्यांदा मी एवढं फुल लेंथमध्ये काम केलं, एवढं शूट केलं. मग तिथून अजून ओळखी वाढल्या. पण परत नशीब असं की आज माझा ट्रॅक संपला मालिकेतला आणि इमिजिएटली नेक्स्ट डे माझ्या नाटकाची तालीम सुरू झाली, व्यावसायिक नाटक. म्हणजे जे नाटक आम्ही प्रायोगिकला करायचो, गांधी हत्या आणि मी, ते आमचे प्रयत्न सुरू होते की ते व्यावसायिकला आणायचं आणि ते आलं. सो आज मालिकेतला प्रवास संपला आणि उद्या नाटकातला प्रवास सुरू झाला. वा. सो गॅप नव्हती लकीली कुठे. कारण ॲक्टरच्या लाईफमध्ये सगळ्यात डिफिकल्ट पिरियड असतो तर 2 कामांच्या मधली गॅप. काम नाही. हां, ते फार अवघड पिरियड असतो तो. म्हणजे खरं तर तुम्ही तिकडे स्टेबल राहायला शिकलात मेंटली तर मग तुम्ही सस्टेन करू शकाल. पण तिकडे जर तुम्ही हल्लात तर मग जरा गणितं बिघडू शकतात. पण सुदैवाने तेव्हा ती गॅप आलीच नाही आणि एक काम संपलं आणि इमिजिएटली दुसरं काम सुरू झालं. मग ते झालं. त्या नाटकात साधारणपणे एक 25-30 प्रयोग झाले. उत्तम नाटक परत. कारण मी तेच कॅरेक्टर प्ले करायचो नारायण आपटेंचा आणि ते व्यावसायिक लेवलला अजून जास्त अप्रिशिएट झालं लोकांना. कारण आधी पॉलिशिंग झालं होतं. पॉलिशिंग झालं होतं. त्यामुळे आणि बऱ्याचदा लोक म्हणजे मला अशा प्रतिक्रिया यायच्या ना तेव्हा, अरे तुम्ही असं वाटतच नाही म्हणे ॲक्टिंग करताय, असं सहज बोलताय असं वाटतंय म्हणे ते. आणि बाहेर मागे जेव्हा प्रेक्षक भेटायला यायचे ना ते कॅरेक्टरच्या नावानेच हाक मारायचे. म्हणजे एखाद्या कलाकाराला काय हवं असतं की त्या कॅरेक्टरच्या नावाने तुमची ओळख येणं, तर तुम्ही प्रॉपर लोकांपर्यंत पोहोचलात ना. तर बॅकस्टेजला येऊन बऱ्याचदा लोक नाना म्हणून हाक मारायचे, कारण नारायण आपटेंना नाना म्हणायचे. सो नाना म्हणून मला बऱ्याचदा हाक मारायचे आणि खूप लोक येऊन भेटायचे. बरं तेव्हा तर माझी ओळख पण नव्हती काही. म्हणजे त्याच्या आधी जरी मी मालिका केली असेल पण माझी अशी फेस व्हॅल्यू म्हणा की असं ओळख नव्हती अशी लोकांमध्ये की हा एक ॲक्टर आहे किंवा तो लुक पण माझा असा होता त्या मालिकेमधला की मला फेटा होता, मला मिशा होत्या, साईड प्रोफाईल्स होते आणि तो एक वेगळा पेहरा होता सगळा. सो त्या सगळ्यामध्ये माझा चेहरा असं पटकन ओळखणं असं शक्य नव्हतं तेव्हा. पण तरीसुद्धाही लोक येऊन जेव्हा कामाचं कौतुक करायचे ना, सो ते खूप मस्त वाटायचं की अरे यार जेव्हा काहीतरी आपण करतो आहे म्हणजे बरं काम की लोकांना एवढं आवडतं आहे. पण मग खूप छान सगळं चालू असताना अचानक लॉकडाऊन. आणि लॉकडाऊनमध्ये मीच काय सगळं जगच थांबलं होतं. मग त्यात कोणीच काय करू शकत. मग नाटक थांबलं. सगळंच थांबलं. नाटकमध्ये कामच थांबलं. मग वर्षभर काहीच काम नाही. बापरे, केवढी मोठी परीक्षा. काहीच काम नाही वर्षभर. म्हणजे ॲब्सोल्युटली काही काम नाही. कारण शक्यच नव्हतं. म्हणजे जरी एका सर्टन पॉईंटनंतर गोष्टी सुरू झाल्या होत्या पण तेव्हा शूटिंग आणि या गोष्टी पण कुठे बाय बबलमध्ये सुरू असेल किंवा सेटवर मग कुणाला अलाव करत नव्हते यायला तेव्हा. मग तुमचे ऑडिशन असतील तुम्ही मेल करा की व्हॉट्सअप करा. आणि मेलवर मला खूप प्रश्न पडायचा की आपण मेल केला आहे पण आता माझ्यासारख्या 100 लोकांनी मेल केला असेल, माझी ऑडिशनच कसं काय बघतील ते. तर वर्षभर काहीच नव्हतं. मग त्यावेळेला कसं काय, म्हणजे कारण अशा वेळेला कठीण काळ होता तो. हो, अवघडच होतं. म्हणजे 1-2दा असे वाटलं अरे यार सुरू होईल का परत. चूक तर नाही केली. हां, चूक तर नाही केली हा मला टू बी व्हेरी फ्रँक मला कधीच नाही आला प्रश्न हा. का माहीत नाही का कधीच नाही आला मला. मला फक्त हे वाटून गेलं की अरे परत सुरू होईल ना, हा एकदा प्रश्न मला आला मनात. पण हे सगळं होत असताना स्वामींवर श्रद्धा आणि निष्ठा होती. हो, होतीच की. मी सांगतो काय तुम्ही बोलणार कोणाशी घरामध्ये तर ते आहेच ना घरात, तेच आहेत. आणि बघा अहो, काय होतंय, काय चाललंय. संवाद चालू होता स्वामींशी. हो, चालूच असतो की बघा म्हणजे काय आहे मला कळत नाही काय चाललंय आणि कसं होणार पुढे आता हे. पण बघा परत तेच आहेत. आणि अचानक एक दिवस फोन आला संध्याकाळी मला आणि त्यांनी विचारलं की आम्ही स्वामींची मालिका करत आहोत तर तुम्ही स्वामींची भूमिका कराल का म्हणून. मी शॉक्ड होतो 2 मिनटं आणि मला कळेच ना म्हणजे काय कसं काय अचानक मला फोन. बरं माझं काही असं काही खूप अशी हे नाही आहे माझं की ॲक्टर आहे आणि काम करतो असं पण काही एवढी ओळख नव्हती किंवा तेवढं माझं काम तिथपर्यंत पोचलं नव्हतं. बरं ज्या व्यक्तीने मला फोन केला त्या व्यक्तीने माझं मालिकेतलं काम पाहिलं होतं आणि माझं नाटकातलं काम पाहिलं होतं. म्हणजे किती योगायोग आहे बघा या गोष्टींचा. आणि म्हणून मग त्यांनी मला फोन केला की कराल का भूमिका. म्हटलं अरे ऑफकोर्स करेल, तर दुमत नाहीच हो किंवा नाही. तो फोन ठेवला. मी गॅलरीत होतो, गॅलरीतून आत आलो आणि बायको सोफ्यावर बसली होती. म्हटलं तुला माहिती आहे का फोन कसला होता. म्हणे कसला. म्हटलं नवीन कामाकरता फोन आला होता. अरे वा. माहिती आहे कोणाचं काम आहे. म्हणजे कोणाचं. समोर स्वामींचा फोटो आहे घरात. म्हटलं यांचं काम आहे. आणि ती पण अशी 2 मिनटं एकदम हे होती आणि मी तर शॉकच होतो खरं तर.
म्हणे वा बरं. म्हटलं मग अजून काय घरात सांगू नको कोणाला, कारण काय आत्ताशी विचारणा झाली आहे, ते काम मला मिळेल की नाही मला माहीत नाही आहे. मग त्यांनी मला स्क्रिप्ट पाठवली. म्हणे ऑडिशन करूयात आपण. मग मी ऑडिशन करून पाठवलं. त्यांना ऑडिशन आवडलं. मग म्हणे आपण लुक टेस्ट करूयात. कारण म्हणून मग हे सगळं केलं का? हां. कारण लुक टेस्ट म्हणजे काय, एक आपण ज्यांची भूमिका आपण करत आहोत आपण कितपत त्यांच्यासारखे दिसू शकतो हे बघण्याकरता तुम्हाला एक लुक टेस्ट करणं आवश्यक असतं. मग त्यांनी मला म्हणे की लुक टेस्ट करायची तर केस काढशील का म्हणे. म्हटलं बरं काढतो मी. बरं आता काय ना, केस काढणं हा फार सेन्सिटिव्ह टॉपिक असतो घरी. म्हणजे केस काढत नाही शक्यतो. तर मला अजूनही आठवतं, म्हणजे हा मी बऱ्याचदा हा किस्सा मी सांगितला पण मला आवडतं आहे सांगायला नेहमी. तर घरात आजी होती, मी होतो आणि तिला म्हटलं अगं केस काढायला चाललो आहे, काढू का? तर म्हणे का बरं, काय नवीन काम आहे का? म्हटलं हो. बरं ठीक आहे म्हणे, जा काढ केस. सांगितलं नाही तिला स्वामी नाही समर्थांचं आहे? सांगितलं, नाही सांगितलं. बरं म्हणे ठीक आहे, जा काढ. अच्छा, आजी हो म्हणाली. हां. ती लगेच मला म्हणे ठीक आहे म्हणे, काय नवीन काम आहे का? म्हटलं हो. बरं ठीक आहे म्हणे. मी गेलो, केस काढले, घरी आलो आणि आमच्या घरात स्वामींचा फोटो आहे मोठा. मी फोटोसमोर उभं राहिलो आणि समोर आजी होती सोफ्यावर. मी त्याला काही सांगितलं नव्हतं, कुठली भूमिका आहे, काय नाही. आणि मी तिला म्हटलं काय काही साम्य वाटतंय का फोटोमध्ये आणि माझ्यात, काही साम्य वाटतंय का? हो वाटतंय म्हणे. देव करो आणि यांचंच काम तुला मिळून जाऊ म्हणे. अच्छा, आजीने आशीर्वाद दिला थेट. बघा तिला काहीच माहीत नाही आहे मी कुठला रोल करतोय, काय करतोय, आणि तिच्या तोंडून निघून गेलं की देव करो आणि यांचंच काम तुला मिळून जावं म्हणे. आणि एक तो दिवस आणि एक आजचा दिवस, म्हणजे तिच्या तोंडून निघाला शब्द हा तंतोतंत खरा ठरला. आणि आज ती भूमिका करत 4 वर्ष 1300 भागांचा प्रवास झाला. सो म्हणतात ना की ते लिहिलेलं असतं तुमच्या नशिबामध्ये, ती गोष्ट घडणार असते. आणि स्वामींचं एक कायम वाक्य आहे की योग्य वेळी योग्य गोष्ट घडणार आहे, ती योग्य वेळी येऊ द्या. सो असा सगळा प्रवास आहे म्हणजे तिथून इथपर्यंत असा. म्हणून मग मला कदाचित ते शाळेमधले गॅदरिंग असतील किंवा हॉटेल मॅनेजमेंटचा परफॉर्मन्स असेल, की ह्या सर्कलमध्ये किंवा ह्या प्रोसेसमध्ये मी ऑलरेडी तिथून येत गेलो. आणि मग स्टेप बाय स्टेप आणि एक सुदैवाने माझ्या आयुष्यात मला आत्तापर्यंत खूप चांगली माणसं मिळाली, खूप चांगली माणसं मिळाली. कारण काय आहे ना, तुम्हाला योग्य वेळी योग्य माणसं भेटणं पण फार गरजेचं असतं. जर का ती नाही ना तुम्हाला भेटली माणसं योग्य, तर तुमचा ट्रॅक चुकण्याचे चान्सेस पण तेवढेच असतात. पण सुदैवाने मला योग्य वेळी योग्य माणसं भेटली. प्रत्येक टप्प्यावर मला योग्य माणसं भेटली. म्हणजे आमच्या ऑफिसमध्ये सुद्धा मला बऱ्याचदा तालमींकरता मला ऑफिसमधून ॲडजस्टमेंट करून जावं लागायचं. कारण ऑफिस मी ना शार्प 6ला मी निघून जायचो. 9:30 ते 6 असायचं. पण ॲडमिन म्हटलं की 6ला निघता येत नाही तुम्हाला लगेच. ऑफिस स्टाफ गेल्यावर पण तुम्हाला काही काळ ते काही गोष्टी असतात. पण माझे कलीग होते किंवा माझे बॉस होते, इमिजिएट बॉस माझे मिस्टर प्रवीण कमळे म्हणून, जे आजही मला सपोर्ट करतात ते आजही. बरं त्यांनी आणि मी एकाच दिवशी जॉब सोडलेला आहे. म्हणजे त्यांनी वेगळ्या कारणास्तव त्यांच्या बिझनेसमुळे त्यांनी जॉब सोडला आणि मी इकडे यायचं म्हणून जॉब सोडला. तर त्यांनी मला इतका सपोर्ट केला तेव्हा. काय सर जरा 4 दिवस सुट्टी हवी. काय नाटक आहे, तालीम आहे. बरं ठीक आहे जा. ते सोडायचे. बरं आता माझं काम पण ना, माझं बॅलन्स काम पण कोणी केलं पाहिजे ना. मग माझे मित्र कलीग करणार आहे माझं काम एवढं प्लीज हा जातो. मग माझं काम ते करायचं आहे 2 दिवस. सो असं मला माझे कलीग असतील, माझे इमिजिएट बॉस असतील, फॅमिली असेल, मित्र असतील, ह्यांनी इतका सपोर्ट केला आहे ना. म्हणून माझ्या आयुष्यात जर काही सगळी माणसं नसती तर कदाचित इथपर्यंत मी नसतो आलो. कारण प्रवास तुमचा एकट्याचा नसतो कधी. म्हणजे प्रवास जर तुम्ही एकटे सुरू करतात ना, त्या प्रवासाच्या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला बरीच लोकं जॉईन होतात. मी एक प्रवास सुरू केला, एक व्यक्ती मला भेटली, त्या व्यक्ती मला पुढच्या टप्प्यापर्यंत आणून सोडलं, ती व्यक्ती गेली. दुसरी व्यक्ती जॉईन झाली, त्या व्यक्तीवर मी पुढचा प्रवास केला, ती व्यक्ती गेली. असे प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला माणसं भेटतात आणि प्रत्येक माणूस तुम्हाला काही ना काही शिकवून जातो, काही ना काही सांगून जातो. सो अशी सुदैवाने मला खूप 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 छान माणसं मिळाली. आणि म्हणजे मला असं वाटतं की जसं तुम्ही म्हणालात, एक व्यक्ती आली, त्यांनी पुढच्या टप्प्यापर्यंत, तर मला असं वाटतं कुठून तरी स्वामीच तुम्हाला ती अज्ञात शक्ती कार्यरत होतीच ना. त्यांचं वाक्यच आहे ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. सो ते कुठल्या ना कुठल्या रूपात तुमच्या पाठीशी असतातच ते. आणि मग मगाशी म्हटलं की प्रयत्न करा, प्रयत्नांना यश कसं येईल हे मी बघेल, पण प्रयत्न करा. सो प्रयत्न करतो आहे, करत राहीन. असं कधी होतं का, आता लोक म्हणजे
हे होतंच, आपल्याकडे व्यक्तिपूजा असतेच, की लोक इतक्या सगळ्या एपिसोड्स नंतर असं बोलवतात का, की अहो जरा या आमच्या घरी, कोणाला बरं नाहीये, हात ठेवा. असं खरंच म्हणजे करतात का? म्हणजे साहजिकच आहे. हां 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 नाही असं नाही होत. पण लोकांचं काय होतं ना, आज मी स्वामींची भूमिका करतो आहे म्हटल्यावरती बऱ्याचदा असं होतं की लोक भेटले की नकळतपणे नमस्कार करण्याकरता पुढे होतात. पण मी कायम हे सांगतो की नमस्कार हा स्वामींना करा आणि माझ्यावर कलाकार म्हणून प्रेम करा. अरे वा. कारण म्हणजे माझी ती पात्रता नाही आहे की तुम्ही मला नमस्कार करावा. मी त्यांची भूमिका साकारण्याचा फक्त प्रयत्न करतो आहे. त्यात मी 100% करतो आहे असंही म्हणत नाही मी प्रयत्न करतो आहे फक्त ती भूमिका साकारण्याचा. म्हणजे जे स्वामी मला दिसले आहेत वाचनातून किंवा अनुभवातून किंवा थोरा मोठ्यांच्या ऐकण्यातून, ते आज मी तुमच्यासमोर सगळं मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यामुळे नमस्कार फक्त त्यांना करा, ते फार मोठे आहेत आणि मला कलाकार म्हणून भरभरून प्रेम करा बस. मग आता हे हे अजून म्हणजे एक इनसाईड इन्फॉर्मेशन विचारते, अजून किती भाग चालणार आहे मालिका? हे कोणालाच माहिती, स्वामींना माहिती आहे फक्त. हे बरोबर आहे, फक्त स्वामींना माहिती मला आहे. तुम्ही त्यांना विचारा. म्हणजे अजून तुमचा तसा काही पुढचा प्लॅन नसेल ना, की जसे स्वामी नेतात तसे ते करत राहायचं. एक्झॅक्टली असं पण नाही. अजून आणि कुठून खूप लीला विचारणा बाकी होते आहेत. का दुसऱ्या कुठल्या हो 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 बऱ्याच विचारणा फिल्म्समधनं किंवा? बऱ्याच विचारणा होतात. पण मध्ये काही कारणास्तव म्हणजे तारखांमुळे, कारण शूटिंगचं पण खूप जास्त बिझी असल्यामुळे मध्ये शक्य झालं नाही. पण तरी माझं मध्ये एक व्यावसायिक नाटक मी केलं. हो, ह्याच्यातनं वेळ काढून. हो हो हो. कुठलं? चूक भूल द्यावी घ्यावी. चूक भूल द्यावी. दिलीप प्रभावळकर सरांचं नाटक आहे. हां. हे त्यांनी लिहिलेलं नाटक आहे. जे ते नाटक स्वतः एक 25 वर्षांपूर्वी ते स्वतः करायचे, ते स्वतः परफॉर्म करायचे आणि जो रोल ते करायचे तो रोल मी करत होतो. ओ, हां. म्हणजे तो नाटकाचा किडा अजून गेला नाहीये. नाही, कसं काय, नाटक हे कुठल्याच कलाकाराच्या आयुष्यातून जाऊ शकत नाही. नाटकच तुम्हाला उभं करतं कलाकार म्हणून. आणि नाटक हे तुम्हाला, म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे ना, की जोपर्यंत मी या क्षेत्रात काम करतो आहे, मला एक नाटक पॅरलली करत राहायचं आहे. कारण नाटक तुम्हाला जिवंत ठेवतं आणि तुम्हाला ते कायम ना ऑन युअर टोज तुम्ही असतात नाटक करताना कायम. लाईव्ह आहे ना ते. लाईव्ह आहे, रिटेक नाही, काही नाही, लाईव्ह ऑडियन्स आहे. आणि बऱ्याचदा ना ऑडियन्सप्रमाणे तुम्हाला तुमचं काय म्हणतात त्याला, परफॉर्मन्स पण बदलावा लागतो त्यांच्या रिॲक्शनप्रमाणे. येस. कसं असतं ना, मी आता चूकभूलबद्दल सांगतोय तुम्हाला की एखादं करून दाखवा ना. चूकभूलमध्ये ना एक हे होतं. मी तुम्हाला एक गोष्ट आधी तुम्हाला एक बॅकग्राऊंड सांगतो मी आणि मग सांगतो की चूकभूल बेसिकली एक नवरा बायकोची गोष्ट आहे ती. आणि गोड नात्यांची मिश्किल गोष्ट असंच त्या नाटकाचं एक टॅगलाईन होती ती. सो नवरा बायकोची गोष्ट आहे ती. आणि जिथे नवरा बायकोला एका पॉईंटला सांगतो की आता माहीत नाही आता आयुष्य आता कुठल्या टप्प्यावर आलं आहे. कारण नाटकात मी 2 एज ग्रुप प्ले करायचो. एक 80s मधलं 75-80s एक एज ग्रुप प्ले करायचो मी आणि एक 35मधले एज ग्रुप प्ले करायचो. असे 2 हे करायचो. सर म्हातार वयामध्ये नवरा बायकोला सांगतो की आता म्हणे काय कुठल्याही क्षणी आता काही होऊ शकतं, मी काही कधी पण जाऊ शकतो. पण ते जाण्याच्या आधी माझ्या आयुष्यातल्या काही गोष्टी आहेत म्हणे ज्या मी तुझ्यापासून लपवून ठेवल्या आहेत आणि त्या आता मला तुला सांगायच्या आहेत म्हणे, असं नवरा बायकोला म्हणतो. तर ती म्हणते की आता काय एवढी वर्ष गेली, आता कशा सांगता, नका सांगू. नाही म्हणे, जर का ते नाही सांगितलं ना तर कदाचित म्हणे मला माहीत नाही, मला शांती मिळणार नाही. बरं ठीक आहे सांगा. आणि मग ना एक एक करून एक एक गोष्ट उलगडायला सुरुवात करतात आणि ती प्रत्येक गोष्ट शॉकिंग असते बायको करता आणि ऑडियन्स करता ती कॉमिक असते बेसिकली. मग त्यांच्या आयुष्यातल्या काही काही गोष्टी जसं की एखादा डायलॉग म्हणून दाखव. हां, तर ते त्यात काय होतं ना, त्यांची एक मैत्रीण असते. राजाभाऊ नावाचं कॅरेक्टर आहे त्याच्यामध्ये. तर राजाभाऊंची एक जुनी मैत्रीण त्यांना एकदा घरी भेटायला येते आणि यांची बायको घरी नसते तेव्हा राजाभाऊंची. तर ते तिला म्हणतात मैत्रीण, तू कसं काय रात्री आलीस? ते म्हणते भेटायला आहे तुला. ती म्हणते बरं पण माझी बायको आली तर म्हणजे ती फार संशय आहे, तिला उगाच म्हणे सगळं ते हे होईल, मग ती खूप वेगळा अर्थ काढेल या गोष्टींचा. तर तू जा म्हणे, जा. तर ही जायला आणि बायको यायला अशी एकच वेळ होते. आणि मग राजाभाऊ हिला लपवत आहेत प्रत्येक वेळी, बायकोपासून लपवत आहेत तिला की घरात नाहीच आहे आणि बायकोशी पण डील करतायत. आणि मग बायकोला मध्येच हिचा आवाज येतो मैत्रिणीचा आणि मग ती म्हणते की मला आवाज आला कसला रे. अगं नाही घरात कोणीच नाही आहे, फक्त तू आणि मीच आहे. नाही मला आवाज आला. अच्छा तो प्रतिध्वनी असेल किंवा तो प्रतिकार ध्वनी असेल असं म्हणून तिला ते प्रत्येक वेळेस गंडवतात. आणि मग एका पॉईंटला ती म्हणते नाही मला आवाज आला. आणि तिकडे ना माझं एक सलग मी एक मोठं वाक्य आहे पूर्ण ते मी कायम म्हणजे म्हणतो मी ते. फक्त मला ते किती पटकन आठवतं आहे कारण त्याला बरेच गॅप पडली.
तर ते तिला म्हणतात, राजाभाऊ तिला समजवतात की काय ना म्हणे, सूर्य आता पृथ्वीच्या भोवती 412 अंशात फिरतो आहे. म्हणजे सूर्य आता विषुववृत्त ओलांडून कर्कवृत्ताच्या वायव्येला जातो आहे आणि चंद्र आता अक्षांश रेखांश याच्या उत्तर ध्रुवावर परिक्रमा पूर्ण करत असताना उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव येथील गुरु, शुक्र, शनी, रवी या ग्रहांकडे गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे आकर्षित झाल्याने भरती आणि ओहोटी सुरू होते. आणि ग्रहमालिकेतील इतर ग्रह म्हणजे युरेनियस आणि नेपच्यून, स्थलीय ग्रह ज्याने प्रकाशगंगा दूर आहेत आणि बाह्य ग्रह ज्याने आकाशगंगा दूर आहेत, तर जेव्हा ग्रह आणि उपग्रह यांच्यामध्ये हायड्रोजन आणि नायट्रोजन यांच्या मार्फत वरच्या आदानप्रदान सुरू होते. आणि मगाही सांगितल्याप्रमाणे ध्वनी म्हणजे आवाज, तर हा ध्वनी निर्माण करणारी निर्जीव वस्तू म्हणजे खुर्ची, टेबल, कपाट, पलंग, पंखा. तर ह्या निर्जीव घनवस्तूंची विशिष्ट प्रकारची रचना असताना या निर्जीव वस्तूच्या कुठल्याही सजीव म्हणजे तुझ्या सगळ्या सामान्य माणसांच्या संपर्कात येतात तेव्हा प्रतिनिर्माण होऊ शकतो. आणि मूळच्या तुझ्या मुखाला ध्वनी लहरींच्या विचाराने आणि सृजनशीलता ध्वनीपटलावर विशेष औषध केला प्रहार जाऊन तो ध्वनी जेव्हा आपला स्वादुपिंडातून कर्णनलिकेत परावर्तित होतो तेव्हा प्रतिकार ध्वनी निर्माण होऊ शकतो. बापरे, हे सगळं आणि पाठ केलं. हा, हे असं सलग भलं मोठं वाक्य असं यायचं ते. बापरे, म्हणजे आता तरी मी खूप दिवसांनी म्हटल्यामुळे हे आलं. आणि पुढे पाठ केलं एवढं सगळं. हो. आणि हे म्हटल्यावर जो काही समोरून लाफ्टर यायचा आणि रिस्पॉन्स यायचा. बरं, फक्त इकडेच थांबायचं नाही. हे झालं की प्रत्येकाला म्हणायचं सगळ्यांना कळालंय. तो म्हणतो हो बरोबर, ज्यांना नाही कळले त्यांनी तर पुढच्या प्रयोगाला परत समजवतो म्हणून. आणि मग ती असायची वरती, तुला कळलंय? ती म्हणजे नाही. बरं, तू सगळ्या प्रयोगांना नाही मग. असं म्हणून मग ते धमाल यायची, मजा यायची पण नाटक करताना. आणि मी म्हटलं ना मगाशी, काय तुम्हाला प्रयोगागणिक तुमचा परफॉर्मन्स बदलावा लागतो. म्हणजे आज माझ्या एखाद्या वाक्याला ह्या ऑडियन्सचा लाफ्टर येतो आहे, पण दुसऱ्या ठिकाणी या प्रयोग म्हटलं का वेगळ्या ठिकाणी प्रयोग करतो ना, तिकडे त्याच पंचला लाफ्टर येईलच असं काही सांगता येत नाही. तिकडे कधी कधी जे पंच इकडे नाही वाजले तिकडे वाजतात, असंही होऊ शकतं. सो तुम्हाला ते कळलं पाहिजे की ऑडियन्स आज कुठल्या म्हणजे त्यांना काय आवडतं आहे, फ्लेवर कुठला आवडतो आहे. मग त्याप्रमाणे थोडं तुम्हाला ते तुमच्या परफॉर्मन्समध्ये बदल करून आणि मग त्यांना कसं छान, कारण तुमचं टार्गेट काय मेन, तर ऑडियन्सही छान एंटरटेन झालं पाहिजे. म्हणजे जो व्यक्ती आज तुमचं नाटक बघण्याकरता एक 500 रुपयाचं तिकीट काढून आला आहे, त्याचा वेळ खर्च करून आला आहे आणि काहीतरी अपेक्षा घेऊन आला आहे, सो तो थिएटरहून बाहेर पडताना तो छान आनंदी झाला पाहिजे आणि त्याला समाधान वाटलं पाहिजे की मी आज एक छान कलाकृती पाहिली. सो रिझा हे मेन मोटो आहे ना, हे एंटरटेनमेंट हे खरं तर मूळ साधन म्हणजे मेन कारण आहे. सो प्रेक्षक एंटरटेन छान झालं पाहिजे. आणि नाटक म्हणजे असं ते इमिजिएट रिॲक्शन मिळते ना तुम्हाला. पण मजा आहे त्याच्यामध्ये. म्हणजे किती वेळा असं होतं नाटक, तर मी कितींदा असं झालं की हा जो मोठा पॅच मी करतो ना, त्याच्यानंतर पुढची 1-2 मिनटं ऑडियन्सशी गप्पा मारत मारत नाटक केलं मी किती वेळा. हो, कारण मी हे म्हटलं की मग तिकडून काहीतरी रिॲक्शन येते, मग त्यांना रिॲक्ट केलं मी. चालू नाटकात एक रिॲक्ट करणार, आपण कंटिन्यू करतो, तर मी रिॲक्ट केलं, इकडे कंटिन्यू करणार, इकडून एक रिॲक्शन येते परत. सो असं त्यांच्याशी बोलत बोलत मग ते परत यांना हे ठेवून परत नाटक यायचं आणि नाटक परत पुढे घेऊन जायचं. अरे वा, म्हणजे नाटक तुम्ही खूप एन्जॉय करता. मजा, धमाल. मग ते स्टेजवर 2-2.5 तास तुम्ही म्हणजे एकदम राजा असतात. तुम्ही विचार करा ना, तुम्ही स्टेजवर आहात आणि तुमच्याकडे जी समोर एक 400-500 लोकं बसली आहे, त्या सगळ्यांच्या नजरा तुमच्यावरच आहेत. यू फील लाईक अ किंग. म्हणजे तुम्ही जे करणार आहात ते त्यांना आवडत आहे की तुम्ही काय करणार आहात ते बघण्याकरता एवढी लोकं आली आहेत आज. 500 लोकं. जबाबदारी पण आहे खूप. म्हणजे ही लोकं. आणि पाठांतर कधी विसरलात तर ती आता एक कला आहे ती बेसिकली. काय मला वाटलं काय ट्रिक वगैरे आहे की काय. ट्रिक असते नाही असं नाही आहे. काय ना, तुम्हाला जमलं पाहिजे, ती जरी विसरलात ना ती गोष्ट परत कशी काय ट्रॅकवर आणायची, सावरून घ्यायचं. हां, म्हणजे आता बऱ्याच असं होतं खरं की मी पण खूप सिनियर्सकडून पण बऱ्याचदा आपण ऐकतो की स्क्रिप्टमध्ये काय आहे हे मला माहिती आहे ॲज अन ॲक्टर. ऑडियन्स म्हणून तुम्हाला ते नाहीच माहिती आहे ना ती गोष्ट. बरोबर आहे. सो मी विसरलो हे जोपर्यंत मी असं होत नाही माझं, तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही ते की हा विसरला आहे. मी विसरलो आहे, मला माहिती आहे बॅक ऑफ द माइंड मी विसरलो आहे ना, पण गोष्ट ती ट्रॅकवर कशी आणायची मग हे माझं कसर आहे. मग सहकलाकाराचं कसं बसतं की समजा को ॲक्टर विसरला, त्याला सांभाळून घेऊन मग ती गोष्ट. पण असं होतं म्हणजे होतं बऱ्याचदा होतं. माणूस आहे शेवटी, बऱ्याचदा सगळ्यांचं होतं. पण बांबावून जाता कामा नये अशा वेळेला. तुम्ही ते सांभाळून घेता आलं पाहिजे. पण ते काय ना, प्रयोगागणिक अनुभवागणिक तुम्हाला जमतं ते आपोआप. सो तो काही हे नाही असा. मग आता पुढचं कुठलं नाटक येत आहे?
हां, अजून आता अनाऊन्स असं काही नाही केलंय, पण करा मग इच्छा आता. आहे, करतो. सर्व काहीवर सर्व पहिली अनाउन्समेंट येस, करा. नाही म्हणून सर्व काही करायचं आहे खरं तर. म्हणजे नाटक आहेच. लवकरच करेन मी. आहे जरा काही 1-2 विषय डोक्यात आहेत आणि फार लवकरच एक फार लवकर म्हणजे 2025 हां, 25 मध्ये नाटक करणार आहे. करणार. करणार. आणि हिंदी हिंदी माहीत नाही मला अजून. म्हणजे माहीत नाही अजून तरी म्हणजे तशी काय म्हणता संधी पण एक हवी तशी नाही येते, मिळत नाही आहे. पण माहीत नाही, कळत नकळत थोडा जरा इकडे फोकस जास्त असल्यामुळे जरा काही प्रयत्न इकडे आहेत. पण ऑफकोर्स हिंदीमध्ये मला एक खूप आवडेल काम करायला. आणि आता तर इतकं आहे ना की OTT आणि हे इतकं आता वास्ट आहे. तर खूप छान छान गोष्टी आहेत, इतका छान कंटेंट आहे आता. आणि मला खूप आवडतं काय ना ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक अभिनयाचं पण ना एक हे बदलत गेलं बघा तुम्ही. काळागणिक आहे ना, पद्धती बदलत गेल्या प्रेझेंटेशनच्या पण. आणि आता सगळं सटल याच्याकडे आले आता हो. ते. असं फार लाऊड काही नसतं ना. अच्छा, आता आपण कसं गप्पा मारतोय हो. आणि इकडून कोणीतरी शूट करतंय समजा, हो. तर असंच ते प्रेझेंट होतं. म्हणजे प्रेक्षकांनी समजून घ्यायचं. हां, पण ते तेवढं स्ट्रॉंगली पण आहे ना. म्हणजे खरं सांगू का, सटल करणं हे जास्त अवघड आहे. जसं सायकल हळू चालवणं जास्त अवघड आहे. हो, सटल करणं फार अवघड आहे. हो. म्हणजे तुमच्या कंट्रोल्ड इमोशन्स तुम्ही तेवढं सादर करणं आणि त्या तेवढ्या स्ट्रॉंगली समोरच्यापर्यंत पोहोचणं खूप अवघड आहे. हे सोपं नाही आहे. बऱ्याचदा म्हणणार काय नॉर्मल बोल ना. म्हणजे डिरेक्टर किंवा डिरेक्शन टीम तुम्हाला कधी कधी म्हणणार नॉर्मल बोल. काही कलाकार बा अरे हो, पण नॉर्मल बोल म्हणजे ते सोपं नाहीच आहे. ते फार अवघड आहे. उलटं तुम्हाला जे थोडंसं ॲक्ट करणं इज कम्पॅरेटिव्हली इझी, पण सटल आणि प्रेझेंट करणं फार अवघड आहे ते. पण स्वामींच्या सिरियलमध्ये सटल नाहीये. आहे. हो, म्हणजे त्यातली जी एक आध्यात्मिक अनुभूती आहे ती सटल आहे का, आहे की ना, ती आहे ना. प्रेक्षकांपर्यंत हो, पोहोचावी आहे म्हणून? ना, आहे ना. मी माझ्या कामातून बऱ्याचदा ठेवण्याचा प्रयत्न करतो ते. कारण तरच ते कनेक्ट होतं. म्हणजे स्वामीं जेव्हा काही बोलत आहेत, एखादा उपदेश देत आहेत, एखादा संदेश देत आहेत, तर तो जितक्या सटलतेने प्रेक्षकांसमोर जाईल ना, तो जास्त कनेक्ट होतो. आवडतं उलटं लोकांना ते. आणि परत सांगतो, मी हे जाणीवपूर्वक खरंच करत नाही की मला सटल करायचं आहे बरं का म्हणून मी करतो, असं बिलकुल नाही आहे. मी सांगितलं ना मगाशी, तीच प्रोसेस आहे. सिम्पल वाचा, विचार करा, ते असते आता काय, आणि परफॉर्म करा. नॉर्मल मी किती असं असतं की एकतर ना आता कॅमेरा फ्रेंडली इतकं होऊन जातं ना या 4 वर्षाच्या याच्यामध्ये. सो बऱ्याचदा समोर कॅमेरा ऑन आहे माझ्या लक्षात पण नसतं. बऱ्याचदा असं होतं, मला नाही लक्षात जात नाही मुळात. सो जो को ॲक्टर आहे, समोर जी व्यक्ती बसली आहे आणि म्हणजे स्वामी समजा एखाद्या भक्ताला काही सांगतायत, तर आपण कसं बोलतो आत्ता, असं बोलतो बऱ्याचदा मी त्या व्यक्तीशी. पण ऑफकोर्स तुम्ही त्या कॅरेक्टरमध्ये राहून बाहेर येऊन नाही, पण असं बोलणं होतं बऱ्याचदा. आणि ना तुमची कधी कधी ना कळत नकळत ती लिंक लागून जाते ती. कारण तो मेसेज इतका स्ट्रॉंग असतो ना त्या कंटेंटमधला, की तो एक्सप्लेन करतानाच तुमची तितकी छान लिंक लागलेली असते ना, की तो खूप इझिली सटल आणि सोप्या पद्धती प्रेझेंट होऊन जातं ते. आणि हेच काम जेव्हा मी बघतो नंतर टी व्हीवर, अरे हे छान झालं आहे, चांगलं आहे. तुम्ही बघता स्वतःचं काम. हो, बघतो. प्रत्येकाने बघितलं पाहिजे. प्रत्येक कलाकाराने आपण काय केलं हे कळलं पाहिजे ना. शूट करणं वेगळं असतं, एडिट होऊन सगळं होऊन फायनल जेव्हा येतं तेव्हा गोष्टी जरा एक थोडं बदलतात. प्रेझेंटेशन बदलतं, त्याला म्युझिक येतं, एडिटिंग असतं, हे सगळ्याच गोष्टी असतात. सो फायनल काय आहे हे आपलं कळलं पाहिजे. कारण आपल्या चुका काय झाल्यात हे आपल्याला कळलं पाहिजे. एखाद्या भागात आपली समजा एखादी चूक झाली असेल, तर ती पुढच्या भागात होऊ न देणं, काम सुधारणं, अजून छान कसं करता येईल याचा प्रयत्न करणं. सो त्याकरता तुम्हाला स्वतःचं काम ॲनालाइज करावंच लागतं. खूपच छान. मला असं एकदम म्हणजे तुमचा हा जो प्रवास आहे, म्हणजे लहानपणापासून काम केलं, पण आधी तुमचं जे काय हॉटेल मॅनेजमेंट, त्याच्यानंतर ॲडमिन, मग हळूहळू नाट्य क्षेत्रामध्ये शिरकाव, तिथं पॅशन मिळाली की त्याच्या पाठीमागे लागणं, आणि आता स्वामींची कृपा. मला असं वाटतं आज आपल्या ज्या गप्पा झाल्या खूपच छान, आणि मला बरंच काही शिकायला पण मिळालं. खरं सांगते, मला माहीत नव्हतं की आम्ही एखादी 20 मिनटं सिरियल एखादी बघतो, पण त्याच्या मागे, आणि विशेषतः आध्यात्मिक जेव्हा एखादी असते तेव्हा ते वेगळं असतं. त्याच्यात तुम्ही असता पण आणि नसता पण. तर हा जो एक शिफ्ट आहे तो प्रेक्षकांना कळणं खूप जरूर आहे, नाही का?
खरं आहे. आणि तो मला खूप छान जवळून कळला तुमच्याशी गप्पा मारल्यामुळे. त्यामुळे अक्षयजी, तुम्ही इकडे आलात सर्व काहीमध्ये आणि सर्व काही आम्हाला सांगितलं त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. थँक्यू सो मच. थँक्यू खूप सो छान मच. वाटलं, बरंच काही कळलं आज. नाही, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही आज इथे इन्व्हाइट केलं आणि आपण छान गप्पा झाल्या, सो मलाही खूप आवडलं याला. थँक्यू सो मच. थँक्यू. तर प्रेक्षक हो, अक्षरशः म्हणजे मला असं वाटतं 1 तास झाला पण मला कळलंच नाही. इतक्या सुंदर गप्पा झाल्या आणि अक्षयजींची स्वामींवरची भक्ती आणि त्यांचं प्रेम आणि त्यांचं आत्तापर्यंत त्यांनी ज्या तळमळीने, जिद्दीने आणि चिकाटीने जो प्रवास केला तो खरंच वाखाणण्याजोगा होता. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेलच नक्की. ज्यांना ज्यांना स्वामींचे अनुभव आले असेल किंवा जे स्वामींचे भक्त असतील, हा एपिसोड बघितल्यानंतर नक्की शेअर करा. त्याचबरोबर जे बाकीचे तुमचे मित्रमैत्रिणी असतील, जे बाकीचे भक्त असतील, त्यांनासुद्धा शेअर करा, लाईक करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व काहीला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये सर्व काहीमध्ये.